नमस्कार विद्यार्थी मित्र हो. आज आपण इयत्ता 10वी इंग्रजी विषय युनिट 2 मधील तिसऱ्या कवितेचा मराठी अर्थ आणि भाषांतर पाहणार आहोत. हे कविता तुम्हाला तुमच्या इंग्रजी पुस्तकामध्ये पान नंबर 58 वरती पाहायला मिळेल. चला तर मग सुरू करूया. द ट्विन्स म्हणजे दोन जुळे भाऊ किंवा दोन जुळ्या बहिणी किंवा एक जुळा भाऊ आणि एक जुळी बहीण. इन फॉर्म अँड फीचर, फेस अँड लिम्ब. आमच्या दिसण्यामध्ये आणि वैशिष्ट्यांमध्ये, चेहऱ्यामध्ये आणि अवयवांमध्ये. आय ग्रीव सो लाईक माय ब्रदर. मी माझ्या भावाप्रमाणेच किंवा माझ्या भावासारखाच वाढलो. दॅट फोक्स गॉट टेकिंग मी फॉर हिम अँड ईच फॉर वन अनदर. इथं फोक्सचा अर्थ लोक किंवा माणसं असा घ्यायचा आहे आणि टेकिंगचा अर्थ मिस्टेकिंग म्हणजेच चुकीने असं घ्यायचं आहे. लोक चुकून तो समजून मला घ्यायचे आणि मी समजून त्याला घेऊन जायचे आणि प्रत्येक जण आमच्यासाठी ह्या चुका करत राहायचे. इट पझल्ड ऑल आवर किथ अँड किन. इट रिच्ड अ फिअरफुल पिच. इथं किथ अँड किनचा अर्थ रिलेटिव्स म्हणजेच नातेवाईक असं घ्यायचं आहे. आमच्या सगळ्या नातेवाईकांना आमचा जुळेपणा कोड्यात टाकायचा. नक्की मी कोण आणि तो कोण हेच अजून कोणाला समजत नव्हते. लोकांचं ठीक आहे, पण आमच्या नातेवाईकांना सुद्धा कळत नसे. म्हणजे या आमच्या जुळेपणाने एक भयानकाची पातळी ओलांडली होती. फॉर वन ऑफ अस वॉज बॉर्न अ ट्विन, एट नॉट अ सोल न्यू विच. आमच्या दोघांपैकी एक जण जुळा जन्मला होता. म्हणजे पहिल्यांदा जन्म घेणारा तो खरा आणि नंतर सेकंदाने किंवा मिनिटांनी जन्म घेणारा तो जुळा असायचा. पण नक्की कोणता खरा आणि कोणता जुळा हे अद्यापही कळाले नाही असं कवीचं म्हणणं आहे. वन डे टू मेक द मॅटर वर्स, बिफोर आवर नेम्स वेअर फिक्स्ड, ॲज वी वेअर बीइंग वॉश्ड बाय नर्स, वी गॉट कम्प्लिटली मिक्स्ड. एके दिवशी एक गोष्ट खूप वाईट घडली. आमची नावे ठरवण्याच्या अगोदरची ही गोष्ट आहे. जेव्हा आम्ही जन्म घेतला तेव्हा आम्हाला नर्सने किंवा मराठीमध्ये आपण त्याला परिचारिका असं म्हणू शकतो, परिचारिकेने स्वच्छ केले, धुतले, तेव्हा आम्ही पूर्णपणे मिक्स झालो. खरा कोण आणि जुळा कोण हे कोणालाच कळेना. अँड थस यू सी बाय फेट्स डिक्री ऑर रादर नर्स विम. इथं डिक्री म्हणजे आपणाला इथं अर्थ घ्यायचा आहे ऑर्डर किंवा आज्ञा आणि फेट म्हणजे देव. आणि म्हणून आता तुम्हीच बघा, देवाच्या आज्ञेने किंवा नर्सच्या अचानक बदललेल्या मनाने माय ब्रदर जॉन गॉट ख्रिश्चन मी अँड आय गॉट ख्रिश्चन हिम. माझ्या भावाचं नाव मला दिलं गेलं आणि माझं ठरलेलं नाव माझ्या भावाला दिलं गेलं. म्हणजे आमच्यामध्ये एवढं साम्य आहे असं कवीचं म्हणणं आहे. दिस फेटल लाइकनेस इवन डॉग्ड माय फुटस्टेप वेन ॲट स्कूल अँड आय वॉज ऑलवेज गेटिंग फ्लॉग्ड फॉर जॉन टर्न्ड आउट अ फूल. इथं फॅटल म्हणजे घातक आणि डॉग्ड म्हणजे होत राहणे. अशा प्रकारचे घातक किस्से होतच राहिले. आणि आता आम्ही शाळेत चाललो. जेव्हापासून माझे पाऊल शाळेत पडले तेव्हापासून आजपर्यंत जेव्हा जेव्हा जॉनने मूर्खपणा केला तेव्हा तेव्हा मीच मार खात आलो. आय पुट दिस क्वेश्चन फ्रुटलेसली टू एव्हरीवन आय न्यू. व्हॉट वुड यू डू इफ यू वेअर मी टू प्रूव्ह दॅट यू वेअर यू. मला जे जे लोक माहीत आहेत त्या प्रत्येक जणांना मी कोणत्याही फळाची अपेक्षा न करता निरर्थकपणे एक प्रश्न विचारतो. तुम्ही जर माझ्या जागी असला असता आणि तुम्ही आहात हे सिद्ध करायचं असलं असतं तर तुम्ही काय केलं असतं, असा प्रश्न कवीने विचारलेला आहे. आवर क्लोज रिसेम्ब्लान्स टर्न द टाइड ऑफ माय डोमेस्टिक लाईफ, फॉर समहाव माय इंटेंटेड ब्राईड बिकेम माय ब्रदर्स वाईफ. खूपच अतिशयोक्ती वापरलेला आहे. आमच्या अतिशय समानतेमुळे माझ्या घरगुती जीवनामध्ये सुद्धा खूप परिस्थिती बदलल्या. आमच्या जुळेपणामुळे मला ठरलेली बायको किंवा माझी होणारी बायको माझ्या भावाची बायको बनली. आमच्या नातेवाईकांनी माझ्यासोबत ठरलेल्या बायकोचं लग्न माझ्या भावासोबत लावून दिलं. म्हणजे एवढं साम्य होतं की नक्की लग्न कोणाचं आहे आणि ती बायको कोणाची आहे हे देखील नातेवाईकांना कळालं नाही. इन फॅक्ट, year after year, the same absurd mistake went on. And when I died, the neighbors came and buried Brother John.
ठीक आहे, याचा अर्थ आपण बघूया आता. खरं तर वर्षापोटोपोट वर्षानुवर्ष अशा हास्यास्पद चुका घडतच गेल्या आणि जेव्हा मी मेलो तेव्हा माझे शेजारचे लोक आले आणि माझा भाऊ जॉनलाच पुरून टाकलं. परत आहे का? वर्षानुवर्षे अशा हास्यास्पद चुका घडतच गेल्या आणि जेव्हा मी मेलो तेव्हा माझे शेजारचे लोक आले आणि माझा भाऊ जॉनलाच पुरून टाकलं. तर अशा प्रकारे दोघांमधील साम्य, दोन जुळ्या भावामधील साम्य हेनरी सॅम्ब्रुक ली या कवीने मांडलेलं आहे. तुम्हाला काही अडचणी असतील, तुमचे काही प्रश्न असतील तर बिनधास्तपणे कमेंट करा. तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे दिली जातील. तोपर्यंत थांबूया आपण पुढचा लेसन सायन्स आणि इंग्लिश तर लवकरच पाहणार आहोत. तोपर्यंत तुम्ही सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांमध्ये हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.